इस जगत सराहे में है मुसाफिर रहना 2 दिन का, 2 दिन की जिंदगी है 2 दिन का मेला. मी खरं म्हणजे न्यू इयर रेझोल्युशनवर वगैरे विश्वास ठेवत नाही. सकाळी थंडी पडटाली मदींच आनीक थंडी पडली की थोडी थंडी जाताली म्हाकाय बी म्हणटकीर म्हजो व्यायाम फाटल्या वर्सा सामको चुकला. पीस ऑफ मायंड शोधायचं आहे मला आता. दर वर्साचें म्हजें रेझोल्युशन एकूच आसता, वेट लॉस करपाचें. अरे हो, सूर्यनमस्कार घालायचं माझं खूप इच्छा आहे. मी कधीच केलेलं नाही असं रेझोल्युशन की अमुक करायचं माझं पुढच्या वर्षीचं हे नाही मी केलेलं. माझे रेझोल्युशन नेहमी चालू असतात. म्हणजे मला अनेकदा बायको वगैरे सांगते, अरे तू हे करायला सुरुवात करते. तर मी ह्या माझ्या 2024मध्ये येणाऱ्या रेझोल्युशनमध्ये माझं पोट कमी करणार आणि 6 ॲप्स मी नक्की बनवणार. न्यू इयर ही संकल्पनाच मी मुळात मानत नाही. त्या दिवशी मी मस्त घरी नेहमीच प्रमाणे झोपून उलट मी त्या दिवशी घरी शांतपणे झोपलेला असतो. आनी डायटिशनाक बीन हांव वचून कन्सल्ट करता, मागीर 3 फावट बीन येवप वचप जाता. या नवीन वर्षात मी सहसा प्रयत्न करेन की मला केरळ फिरायचं आहे, त्यामुळे केरळला जाईन. नवीन वर्षाचे सांगता तुका कितें सतत हॅपी रावप. न्यू इयर बी आमकां काय लागना. हो न्यू इयर येता तो म्हाका फाल्यांचो सदांचोच दीस येतलो. तसले रेझोल्युशन बी आमी घेवन बसना. कितें जाता तें जातलें. वर्क हार्ड फॉर सक्सेस. स्वतःसाठी मी स्वतःसाठी जगणार आहे. कोणी कितें म्हळ्यार घेवन बसप ना. आला बोला दीस गेला म्हणून तांकां सोडून घेवप. पडायचं कमी आहेच आणि धडपडायचं जास्त आहे. यावर्षी निदान हे रेझोल्युशन मी पूर्ण करायचा माझा इरादा आहे. जिंदगी चलते चलने जो जैसे अच्छे रेझोल्युशन लेके ते आणि पाड घालूया नाका. मुलं बाळ हे मी सांभाळत आलो आहे ना. आता असा विचार केला आहे की मी स्वतः एन्जॉयमेंट करणार. म्हाका फुडल्या वर्सा सामको नेमान व्यायाम करपाचो आसा. पोट खंयच्याय परिस्थितीन हांव भितर घालतलो अशें सामको एक पण केला हांवें ह्या वर्सा. चांगल्या घडामोडी स्पोर्ट्समधली जे नवे होतकरी खेळाडू आहेत आणि गोमंतक त्यांना जास्त वाव द्यायचा. म्हणजे आता योगा वगैरे करायचं, परत आध्यात्मिक थोडंसं व्हायचं विचार केलेला आहे. नवीन वर्षात पहिल्यांदा ते वजन कमी करायचं आहे, नंतर लग्न करायचं आहे. आम्ही सहकुटुंब घरामध्येच छोट्या पद्धतीने हा उत्सव साजरा करणार आहे. सो न्यू इयर रेझोल्युशन सगळ्यांना तरी एक असूंक जाय. म्हटल्यार एव्हरी इयर न्यू जॉब. सो फिरणं आणि वाचन करणं यावर फोकस करण्याचा माझा प्लॅन आहे. गेल्या वर्षातील जे संकल्प राहिलेले आहेत ते संकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न करीन. 2-3 गोष्टी म्हणजे गोव्याच्या इतिहासासंदर्भातलं मला वाचन जे अर्धवट राहिले ते पूर्ण करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे गेल्या वर्षभरामध्ये मी टी व्ही जर्नलिझम शिकलो. आता या वर्षभरामध्ये मला पॉडकास्ट हा जो विषय आहे याच्यामध्ये सगळं शिकायचं आहे, त्याचे प्रयोग करायचे. आणि मेन म्हणजे ह्या वर्सांनी हांवें एक हें घेतला की म्हणजे पीस ऑफ मायंड जे कोण कितें वाईट अशें हें करता तें घेवन बसप ना. न ठरवता अनेक गोष्टी खूप छान होतात. जबाबदारी चड वाडिल्ल्यान ऑफिसान बसप जाता. हांवें ठरयलां आतां फुडल्या वर्सा दर आठवड्याक एक गांव निवडून थंय भेट दिवप, ताजेर स्पेशल रिपोर्ट करप, गांवच्या लोकां कडेन उलोवप. न्यू इयरला सगळ्यांनी वाहतूक नियमांचं पालन करावं आणि अपघात मुक्त गोवा करण्यासाठी प्रयत्न करावा. पूण अंदू वर्सा हांव लग्न जातलें म्हणटकूच हांव बारीक जातलेंच इतलो तरी म्हाका विश्वास आसा म्हाजेर. पत्रकारिता चड इल्ली सामकी धारदार जावपाची प्रयत्न आमी करतले. गोमंतक तर सामको आनीक बरो करतले. आमचो टी व्ही आनीक नेटान फुडें फुलतलो. लोकांचे प्रश्न चडान चड मांडून लोकांच्या प्रश्नाक जापो सोदपाचो प्रयत्न आमी फुडल्या वर्सा करतले. क्यों किफा करे नाही तू तोपर्यंत त्यांचं घे, नंतर माझं घ्यायचं. ठीक दिसतं ना मी जरासं खाली जरासं. अगं बरोबर दिसला पाहिजे ना. न्यू इयर रिझोल्युशन काय केलं. हा प्रमोद घालतले तुझ्या आता. नवे वर्स म्हाका सामको रेग्युलर व्यायाम करपाचो आसा. अरे एक मिनिट, रेझोल्युशन म्हणजे काय सांगणार. काय बोल मी काय करू. माझा अजिबातच घेऊ नका. मी कधी करत नाही. माझा विश्वास नाही या कुठल्या गोष्टीवर. 2चे 4 हात. काय करणार ते असू दे गत. मी खरं म्हणजे न्यू इयर रेझोल्युशनवर वगैरे विश्वास ठेवत नाही. न्यू इयर रेझोल्युशन काय नाही.
सोडल्यावर असे रिटायर होणार आहात आणि काय संकल्प करणार? काहीच नाही केलं. ते तो पण त्याचं गेमिझन नाही अजून काय केलं नाही काय केलेलं नाही पण होतच नाही ते वेट लॉस. पण असं ठरवून काही होत नाही. परत असतो ते कमी धडपडणं. सध्या तरी काय प्लॅन करू ना. राहू दे. ए मराठी माहिती घेऊ नका त्यांना, कोकणी. काय नाही मॅडम ते काय नाही. माझं न्यू इयर बियर तसलं काय नाही, मी न्यू इयर बी मानतच नाही. पूण अंदू वर्सा हांव लग्न जातलें म्हणटकूच हांव बारीक जातलें. नवीन वर्षाचे सांगता तुका कितें एकदम 4चे 8 वगैरे असं काही प्लॅनिंग नाही दर आठवड्याक एक गांव निवडून थंय भेट दिवप, ताजेर स्पेशल रिपोर्ट करप, गांवच्या लोकां कडेन उलोवप.